आज आपण जी कथा ऐकणार आहोत हे प्रसंग तुमच्यावर देखील घडू शकतं. तुम्ही त्यावेळेला काय कराल हे मला नक्की सांगा. पुण्याची ती मोटरसायकल, एक भयकथा. पण आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, कथा कशी होती मला स्टोरी संपल्यानंतर इंस्टाग्रामवर कळवायला विसरू नका. आयडी आहे tejas.story. मानसी, साधारण 22 ते 23 वर्षाची मुलगी. आपल्या घरच्या परिस्थितीमुळे तिला शिक्षण सोडून हे लगेच नोकरीला जायला लागत होते. ती राहायला गावामध्ये जरी असली तरी तिला पुण्यामध्ये शहरामध्ये जायला लागत होते. निराश झालेली ती. पण एक दिवशी तिला नोकरी भेटली. तिचे घरचेही आई आणि बाबाच होते. ते फार खुश झाले. काही काळ का होईना पण घरी पैसे येतील आणि त्यांचे घर भागेल असे त्यांच्या मनात विचार आले होते. मानसी इंटरव्ह्यूला गेली आणि अक्षरशः ती सिलेक्ट झाली. आणि तिच्या नवीन बॉसने सांगितले, हे बघ, तू एक काम कर, तू इथेच राहत जा. आपल्याच इथे काही मुली पीजीने राहतातच, तशी तूही राहा. पण मानसीने आपल्या आईबाबांच्या प्रेमाच्या पोटी तिथे राहण्यास नकार दिला. सकाळी 7 ते दुपारी 3 असं तिचं कामाचा टाइम असे. ती रोज नियमितप्रमाणे काम करत होती. बघता बघता 1.5 महिना झाला होता. आणि हो, एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे तिच्या गावापासून शहरामध्ये येण्यासाठी वाहन नव्हते. अगदी मोजकेच, पण तिच्या वेळेला झेपेल असे नव्हते. म्हणून ती सायकलनी ये जा करत असे. एक दिवस असंच तिच्या बॉसने सांगितले, मानसी, हे बघ, काही दिवसांनी आपल्या कंपनीला भरपूर लोड येणार आहे, म्हणून तू इथेच राहा, घरी सांग. पण मानसीने सांगितले, काही काळजी करू नका, मी टाइम मॅनेज करेल. मानसीने आपल्या बॉसचे ऐकले नाही. दुसऱ्या दिवशी ती कामाला यायला निघाली. काम केले आणि घरी आली आणि आईबाबांनी सांगितले, तुला येता जाता कसला अनुभव तर येत नाही ना त्या घाटांमध्ये? आणि मानसीने सांगितले, अनुभव? कसला अनुभव? पण आईबाबांनी तो विषय टाळला आणि अक्षरशः काही दिवसांनी कंपनीला कामाचे लोड यायला लागले. मानसी सकाळी जाऊन 3 आणि 4ला सुटत होती, तर कधी अगदी उशिरापर्यंत थांबायला लागत होते. बॉसने विनंती केली पण ऐकण्यास ती तयार नव्हती. आणि शेवटी एक दिवशी सकाळी ती जायला निघाली. मानसीच्या आईने सांगितलं, मानसी, काळजी घे बर का, आणि हो, जर उशीर झाला तर तिथेच थांब. मानसीने आपल्या बाबांकडे पाहिले. त्यांची तब्येत ही खालवू लागली होती. त्यांना शहरामधनं काही औषधं देखील आणायचेच होते. म्हणून मानसीने खोटं का होईना पण हो बोलली. पण ती खरं तर येणार होती. इकडे काम हे तिचे सुरू झाले. बघता बघता रात्रीचे 8 वाजले, 9 वाजले आणि बॉसने सांगितले, हे बघ मानसी, सगळ्या स्टाफप्रमाणे तूही लांब राहत असली तरी तू जिथे राहते तिथे आपलं कोणी जात नाही, म्हणून तू आज इथेच राहा. मानसीने नकार दिला. बॉसने समजवले पण तिचं काही एक ऐकलं नाही. आणि शेवटी 11 वाजता मानसी ही कामावरनं सुटली. तिला बॉसनी आणि तिच्या मैत्रिणींनी पुन्हा एकदा विनंती केली, पण आपल्या बाबाच्या प्रेमापोटी तिला जायचे होते. म्हणूनच ती तशीच मेडिकलमध्ये गेली. काही मैत्रीण हे तिच्यावर तिथे आले होते आणि नंतर जाताना मैत्रीण देखील बोलले, मानसी, सांभाळून जा, तुला माहिती ना आज काय. पण तेवढ्यात एका मैत्रिणीने दुसऱ्या मैत्रिणीचा हात पकडला आणि तिला शांत केले. आणि शेवटी मानसी तिच्या घराकडे जायला निघाली. साधारण रात्रीची 12:30 ते 1ची वेळ असेल. मानसी ही तशीच हळूहळू करून शहर हे मागे सोडत होती. आणि हो,
सगळीकडे अक्षरशः काळोख पसरला होता. आणि हो, हळूहळू आता गावचा रस्ता हा येऊ लागला होता. पण आता मानसीला ते घाट दिसू लागले होते. ते घाट जरी तिचा रोजचा प्रवास असला तरी रात्रीचं 1च्या दरम्यान तो किती भयंकर वाटत असेल ह्याची कल्पना करा. हळूहळू ती घाट चढू लागली आणि अचानक तिला असे वाटू लागले की तिच्या अवतीभोवती जणू काही जण आहेत जे तिला झाडातून पाहत आहेत. मानसीला हे कळत होते, पण ती याकडे लक्ष देत नव्हती. पण यानंतर तिच्यावर जे होणार होते त्याची तिने कल्पना केली नव्हती. ती सायकल चालवत असताना मागून एक आवाज आला. ओ बाई, जरा सायकल लवकर चालवा ना. आणि तिने मागे पाहिले आणि ती जोरात किंचाळली. कारण की तिने पाहिले होते एक धड नसलेलं शरीर तिच्या सायकलच्या मागे बसले होते. तिने हे दृश्य पाहिले आणि तिने हाताने त्या शरीराला धसकावले आणि ती सायकल जोरजोराने चालवू लागली. पण कळत न कळत जणू आता 4-5 धड नसलेले शरीर हे तिच्या मागे धावू लागले आणि एकच वाक्य बोलत होते. थांब, थांब बोलतोय ना, थांब. त्यांचा तो किळसवाणी आवाज यावरूनच कळत होते जर काय मानसी थांबली तर तिचं काय होणार हे वेगळं सांगायला नको. आपल्या आरशातून म्हणजे सायकलच्या आरशातून तिने पाहिले तर तिला दिसले की ते सगळ्यांचे पांढरे पडलेले शरीर काही जणांच्या हातात अक्षरशः कोलवडी होती. तिचे श्वास हे मोठे झाले. ती सायकल चालवू लागली. कळत न कळत ती खाली बघून रस्त्याकडे सायकल चालवत होती. समोरून एक आवाज आला. तिने समोर पाहिले तर तेच एक धड नसलेले शरीर तिच्याकडे वार करणार. एवढ्यातच ती झुकली आणि कळत न कळत ती सायकल ही त्यावरनं ती पडली. सायकल तशीच पुढे गेली. जणू काय सायकल चेपली असे वाटत होते. घसरत घसरत ती हळूहळू करून त्या डोंगराच्या खाली येऊ लागली. कशीबशी ती त्या अवस्थेत देखील उठली. आपल्या सायकलकडे पाहिले तर पॅन्डल तुटलेले होते. ती आता चालणे शक्य नव्हते. तिने मागे पाहिले तर मागून ते भूत तसेच पळत येत होते. तिला काय करायचे हे समजत नव्हते. तिने त्याही अवस्थेमध्ये आपली ती सायकल घेतली आणि पळत सुटली. आणि बघता बघता तिला एका झाडामागे काहीतरी दिसू लागले होते. तिने पाहिले की एक मोटरसायकल आणि हिच्याकडे पाठमोरा करून एक जॅकेट घालून एक हेल्मेटवर एक व्यक्ती उभा होता, आपले पाय अडकून. तिला एक आशा दिसली. ती तशीच तिच्याकडे पळत पळत गेली आणि ती बोलू लागली, दादा, मला वाचवाल का? मला वाचवाल. या परिस्थितीत त्याच्यावरही विश्वास करणं कठीण होतं. त्या व्यक्तीने आपला हेल्मेट काढला पण आपला चेहरा दाखवला नाही. ती सिक्रेट त्याने ती तशीच फेकली आणि त्या अवस्थेत मग त्याने विचारले, काय झालंय? आणि तिने झालेला सगळा प्रकार सांगितला आणि अक्षरशः बोट करून दाखवले. ते बघा, ते मला सोडणार नाही, मला वाचवा ना. आणि तो माणूस बोलला, ठीक आहे, बस माझ्या मोटरसायकलवर. त्या व्यक्तीच्या मोटरसायकलवर मानसी बसली आणि मानसीने एक विनंती केली, माझी सायकल, हिलाही मी पकडते, मी हिला सोडू नाही शकत. हेल्मेटमधनं त्या माणसाने आपला इशारा केला, जणू काय तो मानसीला हो बोलत होता. आता हळूहळू ते व्यक्ती, ते भूत हे जवळ येऊ लागले होते. पण मोटरसायकलमध्ये असलेल्या त्या अज्ञान व्यक्तीने आपली मोटरसायकल ही अक्षरशः वेगवान गतीने घेतली आणि मागून ते सगळे भूत तसेच किंचाळत होते.
आणि बोलत होते. ऐक, चूक करतोस तू. थांब थांब बोलतो ना, नाहीतर. आणि मानसीने प्रश्न केला, चूक करतोस तू म्हणजे काय? त्या हेल्मेटमध्ये असलेल्या व्यक्तीने काहीच प्रतिसाद दिला नाही आणि अक्षरशः ती मोटरसायकल 100 एवढ्या वेगाने धावू लागली. पण आश्चर्याचं दृश्य म्हणजे तिच्या मागे ते भूतही तसेच धावत होते आणि ते एकच बडबडत होते, थांब, जाऊ नको. आता कळत न कळत ते मागे सुटू लागले होते. मानसीने देवाचे नाव घेणे चालू केले होते आणि हळूहळू करून तिने तिचे ते डोके हे त्या व्यक्तीच्या खांद्यावर ठेवले. तिला एक वेगळी साहस निर्माण झाली होती. आणि शेवटी एक हॉर्न वाजला. मानसीने आपले डोळे उघडले आणि तिने पाहिले की अक्षरशः तिचे घर आले होते. मानसी तशीच उतरली आणि त्या व्यक्तीला एक प्रेमाची मिठी मारली आणि बोलली, थँक्यू, तुम्ही आज नसता तर माझे काय झाले असते मला कळत नाही. खूप खूप धन्यवाद. आणि मानसीने मागेच हात केला, हे बघा, हे माझे घर. आणि मानसी त्या व्यक्तीकडे पाठमोऱ्या करून तिचे घर दाखवत होती. आणि मानसी बोलली पाठीमागे बघून, चला ना माझ्या घरी. पण तो व्यक्ती हा अदृश्य झाला होता. आणि मानसी बोलली, कसा माणूस आहे, एवढी मदत केली माझी आणि आता घरीही नाही येत. मानसीने ती आपली सायकल घराबाहेर सोडली आणि तो तसंच ती आतमध्ये पळत गेली. घरी काही सांगितलं नाही, कारण की घरी आधीच बाबा हे आजारी होते. दुसऱ्या दिवशी ती उठली आणि आईने विचारले, मानसी, काल तू एवढ्या रात्री कशी आली? तुला मी बजावून सांगितले होते की येऊ नकोस. तुझ्यावर काय झालं तर नाही ना? आणि मानसीने विचारले, का, काय झाले? आणि मानसीची आई बोलली, अगं काल अमावस्या होती. आणि तेवढ्यात मानसीने त्यांचा शब्द कापला आणि ती घाबरलेल्या अवस्थेत बाहेर पळत गेली. आणि तिने पाहिले की तिची ती सायकल जी अक्षरशः तुटलेली होती ती अगदी नवीन कोरी वाटत होती. आणि हो, त्या सायकली मागे असलेली ती औषधाची पिशवी ती देखील होती. मानसीला आश्चर्याचा धक्का बसला. तिने ती औषधाची पिशवी काढली आणि तसंच तिच्या आईकडे दिली आणि बोलली, मी येते, मी येते. तिने तशीच सायकल घेतली आणि त्या घाटाच्या खाली गेली. तिथे आता त्यांना वस्ती दिसू लागल्या होत्या. काल रात्री अंधारामुळे काही दिसत नव्हते आणि त्यांना ती विचारू लागली, काय हो काका, इथे इथे काय असतं? झालेला सगळा प्रकार सांगितला आणि खूप जण त्यांना पाहून हसू लागले. अहो मॅडम, असं काही असतं का, भूत वगैरे? आणि हो, कुठला व्यक्ती? आम्हाला तर असं काही दिसलं नाही ते. मानसी तशीच हातबल झाली. ती निघू लागली, पण एका माणसाने तिचा हात खेचला आणि एका ठिकाणी जाऊन सांगू लागले, हो, तू बोलतेस ते खरं आहे. आजपासून साधारण 20 वर्षाआधी इथून एक तरुण जात होता. तो अक्षरशः मनाने खूप चांगला होता, सगळ्यांची मदत करेल असा व्यक्ती. एक दिवशी तो याच घाटातून जात होता आणि त्याला घाटामध्ये काही 3 तरुण दिसले. त्यांनी त्याला गाडी थांबवायला सांगितली आणि सांगितले की हे बघा, आमच्या एका मित्राचा अपघात झाला आहे, त्याची मदत करा. तो व्यक्ती जो गाडीवर होता त्याचं नाव नरेश होतं. तो भोळा नरेश उतरला आणि त्या माणसाजवळ गेला आणि तो बोलला, ह्याची तब्येत तर फार बिघडलेली आहे आणि रक्तही गळत आहे. आणि कळत न कळत जो व्यक्ती खाली पडला होता त्याचा हसण्याचा आवाज येऊ लागला.
फसलास, तू फसलास. आणि नरेशला समजून गेले की आपण कुठे अडकलो आहोत. तसाच नरेशने पळण्याचा प्रयत्न केला, पण आता जणू त्याचा काही उपयोग नव्हता. त्यातल्या 2 जणांनी त्यांना पकडले आणि एकाने ती तलवार घेतली, कुलवडी घेतली आणि नरेशला मारण्याचा प्रयत्न केला. पण नरेशने कसाबसा आपल्याला वाचवले. त्यातल्या अक्षरशः 2 व्यक्तींना तो भांडता भांडता त्यांची ती मुंडी हिवळवून टाकली. पण तो एकटा किती जणांवर भांडणार? एकाने कळत न कळत त्याच्या पोटामध्ये सुरी खुपसली, ती तलवार खुपसली. हळूहळू करून नरेश हा त्याच्या गाडीवर जाऊ लागला. तिसरा व्यक्ती हा त्याच्या मागे येत होता. त्याने आपल्या पोटातून ती तलवार बाहेर काढली आणि तिसरा व्यक्ती जो याचा पाठलाग करू लागला होता त्याची देखील मुंडी उडवली. पण अजून एक व्यक्ती मागून पळत येत होता. तो देखील गाडीवरच होता जणू. कशीबशी नरेशने आपली ती मोटरसायकल चालू केली आणि जाऊ लागला. पण थकलेला तो नरेश, रक्त वाहत असलेला तो नरेश जणू बेशुद्ध होऊ लागला होता. आणि कळत न कळत त्या मागच्या व्यक्तीने, जो गुंडच होता, त्याने नरेशला पकडून त्या घाटामध्ये ढकलून दिले. दुसऱ्या दिवशी नरेश हा मरण पावला आणि अक्षरशः पुढील वर्षाच्या अमावस्यापासून जो कोणी तिथे जात होता त्यांना ते 3 भूत दिसत होते. आणि हो, नरेश सगळ्यांनाच वाचवतो असं नाही. जो कोणी तिथे वाचून त्या घाटाच्या खालीपर्यंत येतो तो त्यांनाच वाचवतो, कारण की नरेशची आत्मा अजूनही तिथेच आहे आणि त्या भूतांची घाटांवर. पण मानसीने प्रश्न केला, पण हे आम्हाला का दिसले? आणि त्या व्यक्तीने सांगितले, ते तुला दिसले कारण की काल अमावस्या होती आणि हे 4घही अमावस्येलाच मेले होते. काय वाटतंय तुम्हाला? नरेश सारखे चांगले भूत असतील? जर नरेश नसता तर कदाचित मानसी हिचं वेगळं काय झालं असतं सांगायला नको. कथा कशी वाटली मला इंस्टाग्रामवर कळवाल. आयडी आहे tejas.story. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. तुमचेही कथा अनुभव असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आय डीवर मला सेंड करा. आणि हो, काही बोलायचं असेल तर तुम्ही मेल करू शकता किंवा इंस्टाग्रामवरही बोलू शकता. भेटूया पुढील भागांमध्ये.